हाय फ्रेंड्स, आज आपण मटणाचा झणझणीत रस्सा आमटी सोप्या पद्धतीने कमी सामानात कशी बनवायची आणि चविष्ट रस्सा कसा बनवायचा ते आपण आज पाहणार आहोत. हा एकदम छान भाजी होते याची. आता चला आपण पाहूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया, आपण रेसिपी पाहूया. तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो हे मटण घेतलेलं आहे. बकऱ्याचं मटण आहे आणि हे कुकरमध्ये थोडंसं तेल ओतून ती चरबी जी असते ती सगळं टाकलेली आहे. चरबी चांगली तळून घ्यायची आहे. एक 5 मिनटं चरबी चांगली तळून घ्यायची आहे. त्या मटणाला आपण मीठ, चवीनुसार मीठ आणि हळद 2 चमचे टाकलेली आहे. हळद आणि मीठ बरोबर टाकायचं आणि मग ते चांगलं मिक्स करून हे तळलेल्या चरबीमध्ये हे सगळं टाकायचं. आता त्याच पाटीमध्ये आपण थोडंसं पाणी ओतून ह्याच्यावर ही पाटी ठेवायची आहे. त्यामुळं चांगलं त्याच्यामध्ये त्याचा अर्क उतरण्यास मदत होते. तर पाटीतलं पाणी गरम झालं की आपण त्याच्यात ओतणार आहोत. तोपर्यंत मटण चांगलं शिजते. आता हे पाणी गरम झालेलं आहे त्याच्यामध्ये ओतायचं आणि झाकण लावून ह्याच्या 3 शिट्ट्या करायच्या. 3 शिट्ट्या करून थोडा वेळ ठेवायचं आणि एकदम छान शिजते. मग हे पहा, आता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. ती चांगली आपली उकड, मटणाची जी उकड असते ती चांगली तयार झालेली आहे. पहा, छान वास येतो एकदम. आणि त्याची जी चरबी आपण तळली होती त्याचा तवंग सगळा ते तेलाच्या रूपात दिसत आहे आपल्याला. चांगलं शिजलेलं आहे मटण. आता त्यासाठी आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला अद्रकाचा हा तुकडा, लसणाचे एवढ्या पाकळ्या आणि हे खोबरं आणि कांदा याचे तळून तेलामध्ये हे परतवलेलं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे अद्रक जे आहे ते किसून घेतलेलं आहे. किसून आणि कोथिंबीर टाकायची. किसलेलं अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो, एक टोमॅटो टाकायचा आहे. आणि जे आपण कांदा आणि खोबरं तव्यामध्ये थोडंसं तेल ओतून तळलेलं होतं किंवा भाजून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. आता आपण हे पुदिना, वाळलेला पुदिना आहे, ताजा असला त्याची 2-4 पाने टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि एवढं मीठ लागेल. वाटणामध्ये पण थोडंसं मीठ टाकल्यानंतर चव चांगली लागते. आता हे वाटण थोडंसं पाणी ओतून चांगली याची मऊ पेस्ट बनवायची आहे. हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, आपल्याला रश्श्यासाठी लागेल. या पातेल्यातच ते भाजून घेतलेलं आहे. आता त्याच पातेल्यात आपण 3 पळ्या तेल ओतायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आता त्या ज्वारीच्या पिठामध्ये जे भाजून घेतलं होतं आपण थोडंसं, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. आता आपल्याला जे रस्सा बनवायचा आहे त्यासाठी हे वाटण आपण आणि आंबारीची मिरची पावडर आणि मटण मसाला, काळी चटणी, लाल चटणी, आता हे जे वाटण आहे ते आपण या तेलामध्ये टाकायचं आहे. तेलामध्ये टाकून चांगलं ते भाजून घ्यायचं आहे. सगळं वाटण टाकायचं आहे. एवढ्या पातेल्याच्या रश्श्याला एवढं लागतं आहे. मटण मसाला, लाल आंबारीची चटणी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि हा धना पावडर आहे. धना आणि थोडासा जिरा टाकलेला आहे, ती पावडर आहे. काळी चटणी आहे, काळा येसूर, काळा मसाला, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आणि लाल चटणी, आपली घरी बनवलेली लाल चटणी आहे. 2 चमचे चटण्या घेतलेल्या आहेत. हे सगळं मसाले आता हे तळून वाटण जे आहे ते चांगलं तळून घ्यायचं आहे. इतर कोणतेही मसाले टाकायचे नाहीत आपल्याला. आणि याचा रस्सा आपण कितीही पेलं तर काही होत नाही. चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर हे मसाले जे घेतले आहेत ते सगळे टाकायचे. टाकून त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. वाटण आपण चांगलं भाजलेलं होतं, तर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं आहे आता हे. आता याच्यामध्ये आपण जे उकड शिजवून घेतलेली आहे चांगली, आता मटण टाकायचं आहे. पहिल्यांदा मटण टाकायचं आणि नंतर रस्सा ओतायचा. एकदम सगळं ओतलं तर सगळं उडून इकडं तिकडं पडेल, सगळं तेल बाहेर येईल. त्याच्यामुळे हे मटणाचं व्यवस्थित मीठ टाकायचं आहे. तर सगळी आमटी ओतायची आहे. मिठाचा रस्सा हा पण भातासोबत खूप छान लागतो. मिठाचा रस्सा आणि भात. आता हे पहा, आपण चांगलं व्यवस्थित मिक्स केलं, किती मस्त दिसत आहे भाजी. ही अशी जरी भाजी एकदम उकळून छान घट्ट रस्सा होईल, पण आपल्याला पातळ पाहिजे असेल तर याच्यामध्ये पाणी ओतायचं. हा बघा किती छान दिसतंय. अशीच भाजी किती मस्त वाटत आहे. आता हे सगळं आपण याच्यामध्ये गरम पाणी केलेलं होतं बघा, शेजारच्या पातेल्यामध्ये गरम पाणी केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. गार पाणी कधीच टाकायचं नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे जे आपण ज्वारीच्या पिठामध्ये पाणी मिक्स केलं होतं ते याच्यामध्ये लागेल तसं ओतायचं. जास्त घट्ट होऊ द्यायची नाही. भाकरीसाठी आपल्याला पातळ रस्स्याची मटणाची भाजी छान लागते. आता हे जे गरम केलेलं पाणी आहे ते ओतायचं आहे. आपल्याला लागेल तसं ओतायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चांगली भाजी उकळू द्यायची आहे. मंद गॅसवर चांगली ठेवायची. ही 5 ते 10 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे ह्याला. त्याच्यामुळं रस्सा छान लागतो. हे पहा, मटणाचा रस्सा किती मस्त दिसत आहे. छान तवंग आलेला आहे. चरबीचं मटण असते ना, मग मस्त लागते एकदम. हा पहा, चाप एकदमच छान, तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे. आणि खायला पण इतकी टेस्टी लागते. कितीही याचा रस्सा पिला
तरी काही होत नाही. असा हा मटणाचा रस्सा तुम्ही नक्की करून पहा. मटणाची भाजी, भाकर, भात, चपाती याच्यासोबत पण खूपच टेस्टी लागते. अशा अनेक विविध मस्त रेसिपी झटपट सोप्या कमी सामानात पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.